वर्ड फॉर्मेशन. काही जण म्हणतील सर हा चॅप्टर तरी एक्झामला आहे का, तर हो, असे नावं थोडी टाकू देतील ते वर्ड फॉर्मेशन म्हणून. त्याला मराठीमध्ये त्याला शब्दसिद्धी म्हणतात आणि मराठीमध्ये सुद्धा हा 4 ते 5 मार्काला विचारला चाललाय. तर इंग्लिशमध्ये का नाही विचारणार वर्ड फॉर्मेशन. त्याला एका शब्दापासून दुसरा शब्द तयार करायचा आहे. बघा, वर्ड फॉर्मेशनमध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला वर्ड क्लासेस माहीत असणं आवश्यक आहे. वर्ड क्लासेस म्हणजे शब्दाच्या 8 जातीपैकी इथं 4 जाती कामात पडणार आहेत. त्यातले पहिला आहे नाऊन, दुसरा आहे वर्ब, आणि ह्या नाऊन वर्ब पासून, नाऊन किंवा वर्ब पासून तयार कोण होईल, ॲडजेक्टिव्ह तयार होईल, आणि ॲडजेक्टिव्हला प्रत्यय लावून तुम्ही पुढे काय तयार करू शकता, ॲडवर्ब. हे 4 क्लासिक वर्ड्स आहेत, यांना वर्ड क्लासेस म्हणतात. नाऊन, वर्ब, ॲडजेक्टिव्ह, ॲडवर्ब. म्हणजे याचा अर्थ नाऊनचं वर्ब होऊ शकतं, नाऊनचं ॲडजेक्टिव्ह होऊ शकतं. लक्षात ठेवा, वर्बचं नाऊन होऊ शकतं, वर्बचं काय होऊ शकतं, ॲडजेक्टिव्ह होऊ शकतं. पण या दोघांना जर ॲडवर्बच्या घरात जायचं इच्छा असेल तर मध्यस्थी कोणाला घ्यावे लागेल, ॲडजेक्टिव्हला. तो मीडिएटर असणार आहे. आपण लगेच लक्षात येतो बघा की ॲडवर्ब म्हटलं की फार सोपं असतं, एलवाय लागतं. अरे पण एलवाय प्रत्येक कोणाला लावायचे एवढं तर लक्षात घेतलं पाहिजे ना. तर ॲडवर्ब म्हटलं की एलवाय प्रत्यय असतं, पण ते एलवाय ॲडजेक्टिव्हला लावून ॲडवर्बच्या घरात आणायचं असतं. झाले. मग आता त्यातलं सर्वात पहिले आपल्याला घ्यायचं आहे की नाऊन तुम्ही कसे तयार करणार आहात. असे कोणते शब्द आहेत की ज्यांना तुम्ही अमुक तमुक प्रत्यय लावले की तुम्हाला नाऊनच्या घरात आणता येईल. तर या प्रत्ययांचा आपल्याला एवढा फायदा होईल की पुढे आम्हाला अब्स्ट्रॅक्ट नाऊन सुद्धा ओळखता येतील. म्हणजे नामामध्ये सुद्धा 5 प्रकारे त्यातला अब्स्ट्रॅक्ट नाऊन आम्हाला यांच्या मदतीने ओळखता येईल. बघा, यांच्यामध्ये सर्वात पहिले मग वर्ड क्लासेसमध्ये एक लक्षात ठेवायचं की एक जो सिद्ध शब्द असतो ज्याला आपण रूट वर्ड म्हणतो, मूळ शब्द जो असतो त्या मूळ शब्दाला आम्हाला डेव्हलप करता येतं. एक त्याच्या आधी तुम्ही काही अक्षरे लावू शकता. लक्षात ठेवायचं, याच्या आधी तुम्ही काही लेटर्स लावले तर त्याला प्रेफिक्स म्हणतात. मराठीमध्ये त्याला उपसर्ग म्हणतात. झाले. याच वर्डला तुम्ही शेवटून काही अक्षरे लावू शकता, त्यांना सफिक्स म्हणतात. मराठीवाले त्याला काय म्हणतात, प्रत्यय म्हणतात. झालं. एकाच वेळेला दोघंही जोडता येतात का, तर येऊ शकतात ना. काही शब्द आहेत ना तसे जोडता येतील आम्हाला. झालं. आता समजा मी तुमच्या समोर एक शब्द असा लिहिला, मला याच्यापेक्षा त्याला मोठा करता येत नाही. डिसेंट्रलायझेशन, याच्यामध्ये रूट वर्ड काय आहे असं परीक्षकानं जर विचारलं तर तो शोधता आला पाहिजे रूट वर्ड. याच्या लगे आपण छाटणी सुरू करूया एक एक एका गोष्टीची. झालं. डिसेंट्रलायझेशन मध्ये काय करूया आपण, सगळ्यात पहिले याच्यातलं डीच बाजूला काढूया, आणि डी बाजूला काढलं तर संयोग चिन्ह इकडून लागेल. लक्षात ठेवायचं, उपसर्ग प्रेफिक्सला इकडून असतं आणि सफिक्स असतं तर सफिक्स तिकडून जोडले जातात, म्हणून त्यांच्या आधी हायपन्सेशन तुम्हाला करावं लागेल. झालं. मग डी, मग इथे तुम्ही बाजूला काढलेला आहे सेंट्रलायझेशन, ज्याला आम्ही केंद्रीकरण म्हणतो. डिसेंट्रलायझेशन म्हणजे विकेंद्रीकरण. याचा अर्थ डिसेंट्रलायझेशन हा पूर्ण शब्द सुद्धा नुसतं डी वरून नाही ओळखला याचा, ह्या शनवरून ओळखला घेतला. हा नाऊन होता आणि हा आता सुद्धा नाऊनच राहिलेला आहे, जरी त्याचं प्रिफिक्स बाजूला काढलं तरी. याचा अर्थ यानं त्याचा क्लास बदललेला नव्हता, नाऊनचं नाऊनच होतं. झालं. आता एक काम करा, याच्यातलं तुम्हाला ATION बाजूला काढता येईल का, तर हो, इथून सुरुवात केली. चला, ATION बाजूला काढले तर आता शब्द काय तयार झाला, काय म्हणतील सर, सेंट्रलाइज तयार झाला. आता याला ई देणं आहे याचं, कारण जे गाळलं होतं ते. झालं. मग आता तुम्ही सेंट्रलाइज केलं, ATION काढलेलं आहे. मग हा शब्द कोण झाला, आता वर्ब तयार झाला. ह्या वर्बला ATION लागलं म्हणून कोण तयार झाला होता, नाऊन तयार झाला होता. आता तुम्ही याच्यातलं आणखी काय काढू शकता, सेन काढता का ISE काढता, तर काय म्हणते सर ISE काढलं. ठीक आहे. मग तुम्ही आता सेंट्रल शब्द घेतला आणि त्याच्यातून ISE बाजूला काढले. झाले. हे ISE लागल्यामुळं ते वर्ब होते. आता सेंट्रलला AL लागल्यामुळं हे ॲडजेक्टिव्ह आहे. आता याच्यातलं आणखी काय कमी करता येईल का तुम्हाला, तर हो, काय म्हणते सर AL बाजूला काढता येईल. चला, AL बाजूला काढले आणि आता जे शब्द राहिला आहे ते मला सांगा, याच्यातला हा सेंटर राहिलेला आहे का हा सेंटर राहिलेला आहे. हेच परीक्षकांना एकदा परीक्षेला विचारलं होतं. भंडारा जिल्ह्यामध्ये फक्त 2च पर्याय टाकले होते सरळ सेवा भरतीमध्ये.
हे सेंटर का हे सेंटर, कन्फ्युजिंग आहे. पहिलं का दुसरं, पहिलं का दुसरं, पहिलं दुसरं. बघा सेंट्रल AL काय म्हणते सर, पहिलंच सेंटर CENTER. मी खूप ठिकाणी हेच वाचलं सर, सेंटर सेंटर. हे सेंटर नाही, हे अमेरिकन इंग्लिशमध्ये आहे, आपल्याला ब्रिटिशमध्ये चालणार नाही. हे ब्रिटिशवाल्यांचं आहे. बघ बरं सेंटर, तुम्ही म्हणून चेक करायचं आहे कुठं काय तर ब्रिटिश कोणते अमेरिकन कोणते आहेत. झालं ते पण बघा. अमेरिकनवाले कलर कसं लिहितात आणि ब्रिटिशवाले कलर कसं लिहितात बघा. हे झालं ब्रिटिशवाल्यांचं OUR, आणि जिथं यू नाही आहे ते काय झालं अमेरिकन. ओडर तसंच लिहितात ते, ओडर ODOR, ओडर. झालं अमेरिकन ब्रिटिश. म्हणजे इतकं आम्ही हे काटछाट केली, मूळ शब्दापर्यंत पोहोचलोय. तसं आहे बघा रूट. झालं. आता तुमच्यासमोर जर मी हा शब्द लिहिला रिअल, आता मला याला आणखी फोडता येत नाही, पण याला जोडता येतात आणि याला जोडून जोडून मला अनेक शब्द तयार करता येतील, एकापेक्षा जास्त. कसं करणार, तुम्ही म्हणता सर तुम्ही रिअलला काय करा LY लावा. काय झालं रिअली का, बरोबरच आहे हे. रिअली याचा अर्थ तू LY लावलंय. मी आता सांगितलं LY लागतं कोणाला, ॲडजेक्टिव्हला. याचा अर्थ हा मूळ शब्द कोण आहे, ॲडजेक्टिव्ह. मग रिअली कोण झाला याच्यामध्ये, ॲडवर्ब. चला आता याच रिअलला तुम्ही ITY लावले, काय झालं रियालिटी. एक एक जात माहिती होती बघा. LY लागले, हे कोण झाले ॲडवर्ब. रियालिटीमध्ये ITY लावले, हे ITY लावल्यामुळे एक लक्षात येत आहे की ते नाउन तयार झालं आहे. ॲडजेक्टिव्हला ITY लावलं तर नाउन तयार झालं आहे, रियालिटी. झालं. त्याच रिअल पासून तुम्ही काय केलं सर, रिअलाइज. ज्याला कोणाला तुम्ही ISE लावले बघा, हे ISE लागलं होतं याला, तर काय होतं ते वर्ब होते. याचा अर्थ रिअलाइज, हे कोण झालं याच्यातलं वर्ब. काही जण त्याच्या पुढे जातात रिअलायझेशन नाउन. रिअलाइज सेंट्रलायझेशन नाउन. काय म्हणते रिअलिस्ट नाउन, रिअलिझम नाउन. याचा अर्थ अरे हे जाती आपल्याला कळायला पाहिजे. तुम्ही म्हणता ना सर कसं पटापट सांगतो, हे लागलं ते लागलं. अहो तुम्ही सुद्धा तसंच करता. प्रॅक्टिस मेक्स नाही, परफेक्ट प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. त्याला सवय लावूया आपण. याचे कोणते कोणते सफिक्स आहेत, कोणते कोणते प्रिफिक्स आहेत ते पण आपण पाहायला सुरुवात करूया. एवढं एक स्क्रीनशॉट तुमच्याकडे राहू द्या जमा करून.